हरे कृष्ण. तुम सगळे लोकांक कार्तिक मासाचे खूप खूप अभिनंदन. आज आम्ही कार्तिक मासाचे महिमे ಬಗ್ಗೆ चर्चे करूया. शास्त्रांत सांगला की न कार्तिक सममासो न कृतेन समयुगम न वेद सादृशम शास्त्रम न तीर्थ गंगाया समम. म्हणल्यार सगळे युगांत श्रेष्ठ जालेले युग म्हणल्यार सतयुग. सगळे शास्त्रांत श्रेष्ठ जालेले शास्त्र म्हणल्यार वेद. आणि सगळे तीर्थांत श्रेष्ठ आशिल्ले तीर्थ म्हणल्यार गंगे. तशीच सगळे मासांत महिन्यांत श्रेष्ठ मास म्हणल्यार कार्तिक मास. कार्तिक मास भगवंत कृष्णाले खूप आवडचे मास. हे मासाचे महिमे अर्थ करून घेवचे आम्ही एक दिव्य कथा ऐकूया. पद्मपुराणांत हे कथा विवरित जाऊन सांगलेलं आसा. एक दिवस सत्यभामा आपणाले बामण कृष्णाक विचारता की हे प्रभू, तुम्ही मागेल बामण झालेले आहे, मागेल जीवन धन्य झाले. आता म्हाका सांगतात की हांवें असले कसले पुण्य कार्य करलेले ताजे निमती म्हाका तुमकां प्राप्त करचे भाग्य मेळ्ळे. ताजे उत्तरान कृष्णा तिका तिगेले पूर्व जन्माची कथा सांगता. हे कथा अशी आसा. सत्ययुगाच्या अंतांत हरिद्वारांत एकलो देवशर्मा म्हणून ब्राह्मण आशिल्लो. तो अत्री मुनीले वंशात जन्मालेलो आणि वेदांतांत निपुण आशिल्लो. देवशर्मा गुणवती म्हणून एक धूव आशिल्ले. देवशर्मान आपणाले धुवेले लग्न आपणाले शिष्य चंद्र बरोबर करलेले. चंद्रा खूप बरो शिष्य आशिल्लो. चंद्रा तागेले गुरु आणि माव जालेले देवशर्मा खूप बरेकन सेवा करत आशिल्लो. एक दिवस चंद्रा आणि देवशर्मा दवाले हवनाचे सामग्री हाडचेक वना गेले. थंय एक राक्षस येता आणि तांक दोग लोकांक मान उडयता. गुणवती हे सुद्धी ऐकून खूप दुखी जाता आणि खूप रडता. ते आपणाले घरचे सामग्री विकून बापसूले आणि बामणाले श्राद्ध कार्य करता. ते सामाजिक रूपान शून्य जाऊन हरिद्वारांत राबता उरता आणि पूर्ती जीवन 2 व्रत चुकनासतना करता उरता. एक व्रत एकादशीचे व्रत आणि दुसरे कार्तिक व्रत. प्रतिवर्ष ती कार्तिक व्रत नियमित जाऊन करता उरता. एक दिवस खूप अति अस्वस्थ जाता आणि तिका खूप ताप येता. कशी तरी करून ती गंगेन न्हांवचेक वता. गंगेन प्रवेश केल तशी ती खूप कडकडचेक स्टार्ट जाता आणि जमनीर येवन पडता. तसले परिस्थितीन ती एक रथ आकाशाचे नेवचे पळयता. ती तिगेले भौतिक शरीर सोडून तिगेले आध्यात्मिक शरीर घेऊन ते रथार चढता. पद्मपुराणान सांगला की कोण भगवंत नारायणाले सेवा कार्तिक म्हयन्यान करतात तांकां वैकुंठान स्थान मेळटा. गुणवतीक वरी तिगेले व्रताचे फला जावन भगवंताचे धाम वैकुंठ धाम प्राप्त जाता. द्वापर युगान ब्रह्माले आणि देवताले प्रार्थना ऐकून भगवंता भूलोकांत स्वयंरूप कृष्ण जावन अवतरीत घेतले तेन्ना तंगेले भक्त जालेले सगळे लोक यदुकुलान जन्माक येतात. गुणवती सत्यभाम जावन जन्माक येता आणि देवशर्मा तिगेले बापू सत्यजीत जावन जन्माक येता आणि तिगेले पूर्व जन्माचे बामण आशिल्लो चंद्रा अक्रूर जावन जन्माक येता. गुणवती कार्तिक व्रत करलेल्याक सत्यभाम जावन कृष्णाले प्रिय पटराणी जावन कृष्णाक खूप आनंद प्रदान करले. आणि गुणवतीले हे कथा ऐकून कार्तिक मासाचे महिमे आमकां अर्थ जाता. म्हणून आम्ही सगळे यथाशक्ती कार्तिकाचे व्रत करूया आणि कृष्णाले पाद कमलाक तुपावाती दाखवूया. हरे कृष्ण.